आपण परत आपल्या दगडांच्या स्पॉटवर आलो. मी धीरज आणि तुम्ही बघा धीरज फिशिंग अँड ॲडव्हेंचर. आपण पीठ आणलंय. चारा आपल्याला टाकायला लागतो मित्रांनो. जिथं आपण मासे पकडतो चारा टाकायला लागतो. म्हणजे पहिले आपण चारा टाकू आणि त्याच्यानंतर आपण जळ लावून ठेवू. आपण थोडा भात पण टाकलाय तिथं आणि आपण हे बॉटलचे सेटअप लावून ठेवू. पीठ याला लावून टाकण्यात आज आपण फीडर नाही आणलेला, बॉटलचे सेटअप आणलं. घुंगरू टाकून ठेवलंय म्हणजे माशांनी लाईन घेतली का बॉटल घेतली आपल्याला आवाज येईल. कारण दगडीवर आपण बसू शकेल, थोडं साईडला बसणार आहेत आपण. चारा टाकले तिथं आपण टाकून टाकू. बॉटल टाकू दिसते अशा प्रकारे सेटअप लावून म्हणजे लाईन खेचली बॉटल आवाज करेल. आणि लाईन खेचवा मासा खूप जरा आपण खेचूया. थोडा मी हात धुवून घेतो पिठाचे. बॉटलचा सेटअप पण हे लागलं. थांब थांब. दिसते का? दिसते मासा. साईज बॅटरी लूज झाली ना, बॅटरी लूज झाली.